नमस्कार, मी सुप्रिया. आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी बनवणार आहे नाचण्याची भाकरी. चला तर मग आपण जाऊयात किचनमध्ये आणि बघूयात नाचण्याच्या भाकरीची रेसिपी. मी 2 कप नाचणीचं पीठ घेतलेलं आहे आणि गॅसवरती 2 कप पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. ते छान गरम करून घ्यायचं आहे आणि आता मी ते पाणी पिठामध्ये ओतून घेते आणि काविळीने मिक्स करते. पाणी खूप गरम आहे, ते मी पिठावरती ओतून घेते. पाणी ओतताच मी हे काविळीने पीठ हलवून घेते, म्हणजे गरम पाणी पूर्ण पिठाला व्यवस्थित लागेल. आणि हे मी आता हलवून घेतलेलं आहे. आता आपण 5 मिनटं असंच थांबणार आहोत आणि त्याच्यानंतर पीठ मळून घेणार आहोत. तोपर्यंत पीठ थंड होईल. आता हे पीठ थंड झालेलं आहे, मी ते मळून घेते. आपण आधी याच्यामध्ये पाणी घालणार नाही आहोत, कारण जसं पाणी लागेल तसं मग आपण घालूयात. आधीचे पीठ ओलसर आहे, मी अगदी थोडंसं पाणी घालून घेते. ते तेवढं पाणी पीठ मळण्यासाठी पुरेसं आहे. याच्यामध्ये पीठ मळून घेते मी. आता माझं पीठ मळून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता मी एक छोटा पिठाचा गोळा करून घेते. मी एक छोटा पिठाचा गोळा करून घेतलेला आहे. तुम्हाला पाहिजे तेवढा गोळा तुम्ही घेऊ शकता. जेवढी मोठी भाकरी पाहिजे तेवढा तुम्ही पिठाचा गोळा घेऊ शकता. आता मी याला छान मळून घेते आणि हाताला थोडं पाणी लावून याचा छान गोल आकारात असा गोळा बनवून घेते आणि साईडने पण थोडं पाणी लावून घेते, कारण आपली भाकरी फाटणार नाही. आता मी परातीत थोडं पीठ घालून भाकरी थापून घेते. नाचण्याची भाकरी खूप पौष्टिक आणि हेल्दी असते. भाकरी भाजून झालेली आहे. मी गॅसवरती तवा गरम करायला ठेवलेला होता. मी आता भाकरी तव्यामध्ये घालून घेते आणि वरून पाणी लावून घेते. पूर्ण भाकरीला पाणी व्यवस्थित लावून घेणार आहोत. भाकरीचं पाणी पूर्ण सुकू द्यायचं नाही, नाहीतर ती वरून सफेद होते. आता ही भाकरी पलटी करून घेते. भाकरी आपण दोन्ही बाजूने व्यवस्थित सेकून घेणार आहोत. नाचण्याची भाकरी लसणाच्या तिखट चटणीबरोबर खूप छान लागते. लहानपणी आई पाट्यावरती मस्त लसणाची आणि खोबऱ्याची चटणी वाटून द्यायची, तिखटवाली. गरम गरम भाकरीबरोबर खूप छान लागायची. सुकी मच्छी किंवा ओली मच्छी त्याच्याबरोबरही नाचणीची भाकरी खूप छान लागते. आम्ही अगदी कोऱ्या चहाबरोबर सुद्धा नाचण्याची भाकरी खायचो. आपली भाकरी छान अशी फुगलेली आहे. तुम्हीही नाचण्याची भाकरी घरी नक्की भाजून बघा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा साईडला बेल आयकॉनचं बटन आहे, ते क्लिक करायला विसरू नका. त्यामुळे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तुम्ही हा माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. मस्त मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय बाय.